दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. उरणमधील ऐतिहासिक आणि पर्यावरणीय दृष्ट्या महत्त्वाच्या द्रोणागिरी डोंगराच्या संरक्षणाचा मुद्दा आता विधानसभेत पोहोचला आहे. स्थानिक आमदार महेश बालदी यांनी या संदर्भात लक्षवेधी सूचना मांडत डोंगराच्या जतनासाठी तातडीने ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या पावलामुळे स्थानिक स्तरावरही या विषयाला नव्याने महत्त्व प्राप्त झाले आहे. द्रोणागिरी डोंगर हा उरण परिसरातील एक महत्त्वाचा नैसर्गिक आणि ऐतिहासिक वारसा मानला जातो. मात्र गेल्या काही वर्षात या डोंगरावर मोठ्या प्रमाणात धूप, वृक्षतोड आणि अवैध उत्खनन सुरू असल्याच्या तक्रारी सातत्याने पुढे येत आहेत. या प्रकारांमुळे डोंगराचे नैसर्गिक सौंदर्य आणि पर्यावरणीय संतुलन धोक्यात येत असल्याची चिंता व्यक्त केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार महेश बालदी यांनी विधानसभेत लक्षवेधी मांडत शासनाचे लक्ष वेधले. डोंगराच्या संरक्षणासाठी प्रभावी धोरण आखावे, अवैध उत्खननावर कडक कारवाई करावी, तसेच वृक्षतोड रोखण्यासाठी कठोर पावले उचलावीत, अशी मागणी त्यांनी केली आहे. या मागणीमुळे द्रोणागिरी डोंगराचे अस्तित्व टिकवण्यासाठी शासन स्तरावर लवकरच निर्णय होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ही लक्षवेधी स्पेसिफिक उरण तालुक्यातील चांजे सर्वे नंबर 23-24 ही द्रोणागिरी पर्वतावरची आहे. वनमंत्री आमच्या भागातले आहेत. दादांना पूर्ण द्रोणागिरी नोड ज्या याच्यात चाललं, ज्याच्यामध्ये रामायणापासून या द्रोणागिरी पर्वताचा उल्लेख आहे आणि त्या द्रोणागिरी डोंगरावर 190 मीटर उंचीवर असलेली ही जागा आहे. ही कोणाच्या पूर्वी कुठल्या इनामदार म्हणजे ब्रिटिशांनी इनाम कोणाला दिली ती त्यांना मिळाली, आपल्याला त्याच्यात काय सारस्व नाही. पण सुप्रीम कोर्टाचा निर्णय असा आहे की 100 मीटरपेक्षा वर असेल तर अरावली पर्वताच्या रांगांमध्ये 100 पेक्षा अधिक उंची असेल तर त्याला परवानगी देऊ नये, तिथे डेव्हलपमेंट करू नये. या डोंगराचा डोंगर हा आमच्या त्या परिसरातील उरण परिसरातील सर्व लोकांच्या जिव्हाळ्याच्या, अस्मितेचा आणि एक श्रद्धेचा भाग आहे. त्याच्यामुळे या इथेही आपण दादा तुम्हाला ही पूर्ण परिस्थिती माहिती आहे. त्याच्यामुळे माझी याच्यात एकच स्पेसिफिक मागणी आहे की आयडेंटिफाई फॉरेस्ट, म्हणजे वर फॉरेस्ट आहे, तुम्हालाही माहिती आहे डोंगर काय आहे. एका बाजूला समुद्र आहे, एका बाजूला ONGC आहे, एका बाजूला नागाव, मातवली, चांजे या सर्व ग्रामपंचायती, या सर्वांकरता वर किल्ला आहे छत्रपतींचा. त्याच्यामुळे या सर्व परिस्थिती बघता आपण इथे आयडेंटिफाई फॉरेस्ट करणार का, आणि हे जे सर्वोच्च न्यायालयाचे निकष आहेत आपल्याकरता लागू की याच्याकरता 100 मीटरपेक्षा वरचा डोंगर असेल तर तो प्रोटेक्ट करावा, हे आपण दोन्ही गोष्टी या ठिकाणी तरतुदी लागू करणार का, एवढेच माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत आणि ही मागणी आपण मान्य करावी ही विनंती आहे. लोकशक्ती लाईव्हसाठी न्यूज ब्युरो उरण. अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.